आज आपण अशा विषयावर कविता सादर करणार आहोत जो आपल्या सर्वांचा आवडीचा विषय आहे आणि तो म्हणजे बालपण। बालपणाविषयी बोलताना किंवा ऐकताना प्रत्येक जण आपल्या बालपणात हरवून जातो। तर अशीच एक कविता चंद्रशेखर बडगुजर यांची, जिचं नाव आहे बालपण। बसलो होतो निवांत दारात मी माझ्या, बसलो होतो निवांत दारात मी माझ्या, क्षणात पोहोचलो मी मग बालपणात माझ्या। बिंधास्त जगण्यात त्या मजाच और होती, बिंधास्त जगण्यात त्या मजाच और होती, जीवनात रंग भरण्या गुंग सारेच सोबती। ना कसलीच होती चिंता ना कसली भ्रांत होती, खेळताना मग ना कसली तहान होती। बापाच्या छत्राखाली, बापाच्या छत्राखाली मग शिकलो शिक्षणातुनी, आईच्या मायेतुनी घडलो संस्कारातुनी। वाढलो किती जरी पाहिले खूप पावसाळे, वाढलो जरी किती पाहिले खूप पावसाळे, कुशीत जाऊन आईच्या होतात सारे बाळे। आता काळजी कशाला तुझीच सोबत आहे, ह्या पाखरांसोबत आता परत बालपण आहे। व्यस्त सारी दुनिया जगणे स्पर्धा आहे, व्यस्त सारी दुनिया जगणे स्पर्धा आहे, खेळण्या ठिकाणी आता दप्तरांचे ओझे आहे। कुठेतरी जगण्यातले ते जगणेच कमी झाले, कुठेतरी जगण्यातले ते जगणेच कमी झाले, धावपळीमध्ये आता बालपण लुप्त झाले। माणसात आता माणूसकी आणूया, माणसात आता माणूसकी आणूया, हृदयाच्या कोपऱ्यात बालपण साठवूया। त्या निरागस्ते पुढे तुझा स्वर्ग फिका रे देवा, त्या निरागस्ते पुढे तुझा स्वर्ग फिका रे देवा, जाण्या कुशीत आईच्या परत बालपण दे रे देवा, जाण्या कुशीत आईच्या परत बालपण दे रे देवा। मित्रांनो, जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा प्रकारच्या सुंदर कविता तुम्हाला ऐकायला मिळतील।